अहो ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण फुनके कसे बनवायचे ते बघूयात. खानदेशामध्ये होळी जेव्हा होते तेव्हा हे बनवले जातात. खूप छान होतात, चवीला खूप छान लागतात आणि तितकेच पौष्टिकही आहेत. तर इथे 1 कप चणा डाळ मी घेतली, स्वच्छ धुवून एक 5 तास भिजवून घेतली आणि त्याचबरोबर मूग डाळही अर्धा कप मूग डाळ स्वच्छ धुवून 5 तास भिजवून घ्यायची. आणि या दोन्ही डाळी भिजवून झाल्यावर त्यातलं पाणी पूर्ण उपसून काढायचं, पाणी त्यामध्ये ठेवायचं नाही. आता यामध्ये मी एक 4 ते 5 हिरवी मिरची घालते, लसूण पाकळ्या, हवं असेल तर आलं पण तुम्ही यामध्ये घालू शकता, आल्याचे तुकडे, त्यानंतर जिरं. आता या दोन्ही डाळी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आणि याचा आपण या मिक्सरमध्ये फिरवून भरड काढून घ्यायची. पाणी घालायचं नाही अजिबात, फक्त डाळ घालायची आणि भरड काढून घ्यायची. चला तर मग इथे हे डाळींचं मिश्रण मी व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे आणि पाणी अजिबात घातलं नाही, त्यामुळे छान असं दाटसर झालं हे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, थोडासा हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, यामध्ये भाजी पण घालू शकता तुम्ही, कडीलिंबाची पानं, थोडेसे तुकडे करून घालते म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरतो, मीठ चवीपुरतं. आता हे मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की हे चमचाभर मिश्रण घ्यायचं आणि हातामध्ये हे असे याचे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला कितपत लहान मोठे हवे तसे. आणि हे गोळे स्टीमर आहे इथे माझ्याकडे, यामध्ये ठेवायचे. आता माझ्याकडे स्टीमर आहे म्हणून मी वापरते. स्टीमर नसेल तर एखादी चाळणी घेऊ शकता तुम्ही आणि त्यामध्ये हे गोळे ठेवू शकता आणि मग एखाद्या भांड्यात किंवा कुकरमध्ये हे स्टीम केलं तरी चालेल. जसं आपण कोथिंबीर वडे वगैरे स्टीम करतो एक्झॅक्टली त्याच पद्धतीने करायचं. स्टीमर पाहिजेच असं काही नाही. इवन इडली कुकरमध्ये पण तुम्ही करू शकता. त्या प्रत्येक पात्रामध्ये जर हे ठेवलं तर व्यवस्थित आणि जास्त प्रमाणात होईल. इथे स्टीमरमध्ये खाली मी पाणी गरम करून घेतलंय, त्यावर हे भांडं ठेवायचं, झाकण लावायचं आणि मीडियम हीटवर एक 10 मिनिट आपण व्यवस्थित स्टीम करून घेऊ. चला तर मग हे मी स्टीम केलंय 10 मिनिट मीडियम हीटवर आणि एक आणखी 10 मिनिट रेस्ट करायला ठेवलं होतं मस्त. आणि इथे बघू शकता व्यवस्थित असे छान स्टीम झालं ते. आता आपण हे शॅलो फ्राय करून घेऊयात. चला तर मग हे स्टीम केलेले फुनके मी काढून घेतले, त्याचबरोबर तव्यामध्ये थोडंसं तेल गरम केलं, एखाद दुसरा चमचा. आता हे यामध्ये सोडूयात आणि हलकंसं शॅलो फ्राय करून घ्यायचं. एक 2 मिनिट फ्राय करून झालं की पलटी करून दुसऱ्या बाजूनेही मस्त फ्राय करून घ्यायचं. मला खरं शॅलो फ्राय करण्यापेक्षा हे स्टीम्ड फुनके खायलाच आवडतं, छान लागतं. गरमागरम असे मऊ लुसलुशीत असतात जेव्हा ते स्टीम करतो आपण ते. पण एनिवेज मी आणखी एक प्रकार करून दाखवते, तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करून खाऊ शकता. आणि इनफॅक्ट हे असं मुटके करण्याऐवजी तुम्ही जर याला राऊंड शेप दिला तर आप्पे पात्रामध्ये पण हे मस्त शॅलो फ्राय होऊन निघेल. आणि आता आपण हे काढून घेऊयात. मस्त खूप सुंदर दिसतात. याचा अरोमा पण खूप छान येतोय, सुवास खूप छान येतोय आणि पौष्टिक आहे. मेन म्हणजे मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी अमेझॉनवरून मसाले ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे आणि कुठून ऑर्डर करायच्या दोन्हीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. मसाले ऑर्डर केल्यावर ऑर्डर नंबर कमेंटमध्ये कळवा किंवा मग madhurajrecipe@gmail.com वर पाठवा.
3 लकी विनर्स निवडण्यात येतील आणि त्यांना मधुराज रेसिपीचं पुस्तक, एक सिक्रेट भेटवस्तू आणि सिक्रेट मसाला पाठवण्यात येईल. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.